ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध। नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। पत्रकार वारिश प्रकरणात भाजप प्रदेश सचिव निलेश राणेंनी खासदार विनायक राऊत यांच्यावर पुन्हा एकदा गंभीर आरोप केलेत। पाहुयात पत्रकार परिषदेत नेमकं काय म्हणालेत निलेश राणे। आज आपल्या सगळ्यांना इथे भेटण्याचं कारण पत्रकार श्री शशिकांत वारिशे यांचं काही दिवसापूर्वी निधन झालं आणि त्यानंतर पोलीस केस झाली आणि पोलीस केस झाल्यानंतर आरोपी पकडला गेला। माझ्या माहितीनुसार त्या आरोपीवर 302 ची केस लागलेली आहे, सेक्शन लागलेला आहे आणि आरोपी अटक झालाय। असं असताना खासदार विनायक राऊत सातत्याने काल पण कुठल्या तरी सभेमध्ये ही राणेंची माणसं आहेत असं करून सातत्याने मीडियामध्ये असेल किंवा त्यांच्या कुठल्या भाषणांमध्ये असेल किंवा कार्यक्रमांमध्ये असेल सातत्याने आमचा संबंध जोडायचा प्रयत्न करत आहेत, कारण का त्यांच्याकडे एकच कलमी कार्यक्रम आहे, राणे एके राणे, बाकी खासदारकीचं काम त्यांचं संपलंय। खासदार काय काम करतात हे त्यांना माहिती देखील नाही 8.5 वर्षामध्ये। केंद्र सरकाराकडे कोकणामध्ये किंवा रत्नागिरी सिंधुदुर्गाचे एवढे प्रश्न प्रलंबित असून सुद्धा मागच्या 8.5 वर्षामध्ये खासदार विनायक राऊतला राणे कुटुंबाच्या पलीकडे एकही प्रश्न सोडावा असं या खासदाराला वाटलं नाही। पण मी खासदारावर नंतर येतो। काही विषय मला तुम्हाला हा जो आरोपी पकडला गेला त्याबद्दल आपल्याला सांगायचे। हा जो आरोपी पकडला गेला, जो सातत्याने विनायक राऊत जो आरोप करतोय, हा नाणार रिफायनरीच्या संदर्भात पहिल्या दिवसापासून समर्थनात आहे। त्यांची तिची काय कमिटी असते, समिती असते, त्या समितीचा एक भाग आहे। आमचा मधल्या काळामध्ये स्वाभिमान पक्ष होता, तो पक्ष असताना देखील ह्या माणसाचा कधी आमचा संबंध आला नाही। पण रिफायनरीचा जेव्हा आम्ही समर्थन करायला सुरुवात केली, जसा आमच्या संपर्कात रिफायनरीच्या संबंधात की इथे रिफायनरी आली पाहिजे, तसाच संबंध अनेक व्यासपीठांवर वेगवेगळ्या नेत्यांबरोबर हा आरोपी दिसलाय, ही व्यक्ती दिसली। उदाहरण सांगायचं झालं तर माजी आमदार हुस्न बानू खलिफे मॅडम यांच्याही बरोबर त्याचे फोटो आहेत। आणि नुसते फोटो आहेत म्हणून मी काय कोण माणूस चुकीचा आहे असं मी समजायचं कारण नाही, कारण का विनायक राऊत सोबत सुद्धा ह्या व्यक्तीचे फोटो आहेत एका लग्न समारंभामध्ये। पण नुसता फोटो आहे म्हणून संबंध आहे असा जोडणारा मी व्यक्ती नाही। उदय सामंतांबरोबर फोटो आहेत, सगळ्या नेत्यांबरोबर फोटो आहेत, कारण का जो रिफायनरीचा समर्थक आहे त्या व्यक्तीबरोबर ही व्यक्ती भेटली आहे। राजन साळवी बरोबर यांचे फोटो आहेत। राजन साळवी नंतरच्या काळामध्ये जेव्हा रिफायनरीच्या समर्थनात आले तेव्हा अनेक मीटिंग ह्या व्यक्तीला, आंबेडकर ह्या व्यक्तीला घेऊनच त्यांनी मीटिंग केलेली आहे, कलेक्टर कार्यालय असेल किंवा पब्लिक प्लॅटफॉर्म असेल। पण विनायक राऊतला ही सगळी नावं आठवत नाही, ही सगळी नावं विनायक राऊत ओळखत नाही, त्यांना फक्त राणे दिसतात। अगोदर उद्योग मंत्री सुभाष देसाई होते तेव्हा आम्ही विरोधात होतो, संघर्ष आम्ही अंगावर घेतला, आम्ही काय सत्तेमध्ये नव्हतो। निलेश राणे एकमेव व्यक्ती आहे, रत्नागिरीमध्ये पत्रकार परिषद घेऊन मी सांगितलं होतं ह्या जमिनीमध्ये गैरव्यवहार चाललेत,
रिफायनरीसाठी आणि त्याच्यावर इन्क्वायरी बसली पाहिजे. हे मी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं, ज्याच्यावर तेव्हाचे अध्यक्ष विधिमंडळाचे सन्मान्य नाना पटोले साहेब यांनी कमिटी नेमली होती माझ्या सांगण्यावरून की ह्याच्यावर इन्क्वायरी बसली पाहिजे, ह्याचं खरं खोटं बाहेर आलं पाहिजे. त्याच्यामध्ये मी पुरावे सादर केले होते. काही ठाकरेंच्या जवळची नावं मी सादर केली होती की जमिनीच्या व्यवहारामध्ये कोण कोण आहेत, ही सगळी नावं मी दिली होती. मला असं वाटतं विनायक राऊतना हा सगळा विषय डायव्हर्ट करायचा आहे. कारण का मी जे पुरावे दिले होते, सुभाष देसाई, त्यांचा मुलगा भूषण देसाई यांचे काय काय व्यवहार त्या जमिनीमध्ये कसे कसे कोणाकोणाबरोबर झाले हे मी पुराव्यानिशी ठेवले होते, पत्रकारांच्या समोर ठेवले होते. हा जो आंबेडकर किंवा जो कोण आरोपी आहे, मागच्या 6 महिन्यामध्ये जेव्हा शिंदे फडणवीस साहेबांचं सरकार आलं, उद्योग खातं रत्नागिरीकडे गेलं. आता उदय सामंत या खात्याचे मंत्री आहेत. या खात्याचं जो काय कारभार एकदा उदय सामंतांकडे गेला त्या दिवसापासून, म्हणजे हे सरकार बसल्यापासून ते आतापर्यंत मी ह्या व्यक्तीला, किंवा राणे साहेबांनी तर लांब लांबपर्यंत बघितलं नाही, पण मी ह्या व्यक्तीला हे सरकार बसल्यापासून बोलणं सोडून द्या, साधा फोनवर सुद्धा माझी आणि त्याची काही चर्चा नाही, कधी ओळख नाही, काही त्याचा संबंध नाही हे सरकार बसल्यापासून. कारण का उदय सामंत जेव्हापासून या सरकारचे मंत्री झाले, या विभागाचे मंत्री झाले, सगळा कारभार, सगळ्या मीटिंग ते त्यांच्या अध्यक्षतेखाली घ्यायला लागले आणि नाणार हा प्रकल्प होणार. आणि जर तो व्हायचा असेल तर उद्योग खात्याची मोठी भूमिका आहे ही या माणसाने ओळखली आणि त्या दिवसापासून हा माणूस उद्योग खात्याच्या वेगवेगळ्या ऑफिसर्ससोबत आणि मंत्र्यांसोबत आणि त्यांच्या लोकांसोबत त्याची उठबस व्हायला लागली. पण विनायक राऊत नाव घेणार नाही. विनायक राऊतना राणेच दिसतं. आम्ही त्या काय खात्याचे मंत्री नाही. हा जो आरोपी आहे त्याचा लांब लांबपर्यंत मागच्या 6 महिन्यामध्ये सरकार बसल्यापासून कोणाबरोबर संबंध आहेत, विनायक राऊत कधी हिंमत दाखवा त्यांचं नाव घेण्याची. किती खोटं बोलणार. आणि मग तुम्ही सांगता तुम्ही सच्चे शिवसैनिक, बाळासाहेबांचे संस्कार तुमच्यावर. हे संस्कार, खोटे बोलायचे संस्कार बाळासाहेबांनी कधीच कोणाला शिकवले नाही. आम्हाला फरक पडत नाही विनायक राऊतचा, पण ज्या काही गोष्टी सातत्याने खोटं बोलल्या जात आहेत ते लोकांना कळल्या पाहिजे की ही व्यक्ती सातत्याने खोटं बोलते. हा आंबेडकर जो आहे, जो आरोपी आहे, हा मागच्या 6 महिन्यामध्ये काय काय करत होता हे पोलीस इन्क्वायरीमध्ये बाहेर येईलच. पण ही जी काही इन्क्वायरी चालू असताना विनायक राऊतची ढवळाढवळ चालू आहे, ही 353ची केस होऊ शकते. पोलिसांच्या इन्क्वायरीमध्ये आता ती FIR झाली, आरोपी अटक झालाय, तुमची ढवळाढवळ जी काय चालली आहे ना, फरक कोणालाच पडत नाही. कारण का हवेत गोळीबार करायचा विनायक राऊतला त्याची जुनी सवय आहे. पण पोलीस एन्क्वायरीमध्ये खरं खोटं जेव्हा बाहेर येईल, विनायक राऊत परत एकदा माती खाणार. परत एकदा जनतेला कळणार की ह्यांनी आपली 2 महिने फुकट घालवलं. कोकणाला जे काय हवं होतं, जे काय केंद्र सरकाराकडे ज्या काही गोष्टी आपल्या प्रलंबित आहेत त्या न मागता, त्या न घेता ह्यांनी नाही तो विषय वेगळीकडे वळण देत गेला आणि मुख्य जे विषय आहेत, जे प्रमुख विषय आहेत ते बाजूला झाकून ठेवायचा जो काय नेहमीचा त्याचा प्रयत्न 8.5 वर्षापासूनचा आहे, तो ह्या वेळेसही त्याचा तोच प्रयत्न आहे. याच्यासाठी मी काही गोष्टी आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केला. पोलीस इन्क्वायरी चालू आहे, पोलीस इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. जो काय विषय आहे पोलिसांचा तो पोलीस हाताळतील आणि जी इन्क्वायरी सरकारला बसवायची ती इन्क्वायरी ह्या विषयामध्ये बसवावी, ही आग्रहाची मागणी आमचीही आहे. म्हणजे एकदा दूध का दूध पाणी का पाणी एकदा होऊन जाऊ दे आणि विनायक राऊत परत एकदा तोंडावर आपटू दे, एवढंच या अनुषंगाने मला सांगायचं होतं. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.